जय शिवराय. 5 प्रोग्रामिंग लँग्वेजेस ज्या तुम्हाला आत्ताच्या काळात येणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, टेक्नॉलॉजी सतत अपडेट होत आहे. सतत नवनवीन गोष्टी मार्केटमध्ये येत आहेत. पण तरी जर आपल्याला या 5 प्रोग्रामिंग लँग्वेजेस बद्दल माहिती असेल तर आपण मार्केटमध्ये निश्चितच टिकू शकतो. त्यातील पहिली प्रोग्रामिंग लँग्वेज आहे जावास्क्रिप्ट. तर ही लँग्वेज आपल्याला वेब डेव्हलपमेंट किंवा गेम डेव्हलपमेंट, मोबाईल ॲप्स बनवणं, वेब सर्व्हरचं कॉन्फिगरेशन करणं या गोष्टींमध्ये आपल्याला युजफुल ठरते. दुसरी लँग्वेज आहे पायथन. सो जे काही ऑटोमेशन होते त्याच्या काळात, मग हे ऑटोमेशन टूल्स किंवा जे बॅकएंड डेव्हलपमेंट आहे, डेटा सायन्स सारख्या गोष्टी आहेत, ह्या पायथनमध्ये केले जातात. इवन आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग, रोबोटिक्स यासारख्या फील्डमध्ये देखील पायथनचा उपयोग केला जातो. थर्ड लँग्वेज आहे SQL आणि NoSQL. सो SQL आणि NoSQL हे एक प्रकारचे स्ट्रक्चर्ड आणि नो स्ट्रक्चर्ड लँग्वेजेस, म्हणजे स्ट्रक्चर्ड क्वेरी लँग्वेज. तर याच्यामध्ये डेटा आपल्याला बॅकएंडमध्ये कसा फ्लो होईल, कोणत्या फॉर्मॅटमध्ये सेव्ह केला जाईल, XML फॉर्मॅट, JSON फॉर्मॅटच्या हँडलिंग या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट केल्या जातात. परत जे डेटावर बॅकएंड प्रोसेसिंग केलं जातं ते SQL आणि NoSQL लँग्वेजेसमध्ये केले जातं. तर याच्या मार्फत आपण डेटाबेस मॅनेजमेंट, सेल्स रिपोर्ट ॲनालिसिस, बिझनेस मॅनेजमेंट यासारख्या गोष्टी करू शकतो. फोर्थ लँग्वेज इज जावा. तर गेल्या खूप वर्षापासून जावा मार्केटमध्ये यूज केली जाते. तर जे काही एक्झिस्टिंग ॲप्लिकेशन्स आहेत ते हँडल करण्यासाठी डेव्हलपमेंटमध्ये जावा लँग्वेज महत्त्वाची ठरते. तर याच्यामध्ये ई-कॉमर्स ॲप्लिकेशन, फायनान्स डोमेनचे ॲप्लिकेशन, ॲप डेव्हलपमेंट, अँड्रॉइड या गोष्टी जावामधून केल्या जातात. आता याच्यासाठी आपल्याला जावा लँग्वेज येणं गरजेचं ठरतं. तर 5वी लँग्वेज आहे यातली गो. सो ही रिलेटिव्हली न्यू प्रोग्रामिंग लँग्वेज आहे मार्केटमध्ये. सो याच्याबद्दल आपल्याला म्हणजे जे बिग डेटा प्रोजेक्ट्स आहेत किंवा सायबर सिक्युरिटी रिलेटेड काही टूल्स आहेत, आस्पेक्ट्स आहेत, जे की गो प्रोग्रामिंगमध्ये बनवले जातात. या लँग्वेजचा उपयोग ऑडिओ व्हिडिओ स्ट्रीमिंग, सिस्टीम नेटवर्क प्रोग्रामिंग यासारख्या गोष्टींमध्ये देखील केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो, जर आपल्याला मार्केटमध्ये स्वतःला डेव्हलप करायचं असेल तर ॲटलिस्ट आपल्याला यापैकी किमान 2 ते 3 लँग्वेजवर कमांड असणं गरजेचं ठरतं. सो याच्यामधून आपण मार्केटमध्ये एक स्वतःला स्किल सेट रेडी बनून एक बेटर ऑपॉर्च्युनिटी मिळवण्यासाठी प्रयत्न करू शकतो. आशा करतो आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.